तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या एका नव्या कोरा भागात मी विनय घाडीवेकर आणि मुकेश घाडी बाबलो आपले खूप खूप स्वागत करतो. रात्रीची आता 8:30 8:15 झाली आहेत आणि आता आम्ही मी कोथिंबीर आता वाटते का आमका पोरगे भेटले कोथिंबीर विकणार आहे. पटाक्कन प्लॅन केला, मग कोथिंबीर घेतला आणि पुणग्याक कॉल केला येता आम्ही भजी काढून दे. तर आता पुणग्याकडे चालला हय. आता जराशी लाईट होती म्हणून व्हिडिओ हयनच चालू केला. आता डायरेक्ट आपण पुणग्याकडे भेटाया, बघूया काय काय मजा येतात. चालू ऐकलं की ऐकलं मास्क तू फोन माहिती ऐक कॅमेरा चालू ठेवतो आणि माझा मरण करतो रे. ऐक हॅलो पूनमताई, हॅलो. आम्ही आलो, आम्ही लाईव्हची पोस्ट आमचा सवाल काय नाही. तू बोललस म्हणून इलाव. तू बोललस नाही मग तू लाईव्ह तुझं नाही म्हणतस मग ते आम्ही तकडे काढतात एवढे खातो. पण तू बोललस ये म्हणून मी पोस्ट टाकली. एक जोडी पुणग्याच्या घरात ना थेट आम्ही लाईव्ह येतो अशी पोस्ट टाक. हो, जॅकेट कशा घातलं मग काय पूनमताई काय करतेस? आम्हाला असं पटकन बोलवून घेतलंस. आमका कसा माहितीये कशासाठी आता ही भजी करायची, परत गाई मिळणार आम्ही नाही लावतो. नंतर बोलशील तू आमच्याकडे इलच ना. आता इलय तरी तुका प्रॉब्लेम. मग भाकरी वाचलेली माझी फुकट जातात. मग आजकाल तू सध्या स्वतःहून तर बोलवत नाही, तरी पण आम्ही येतो निसक्यासारखे जायचं रे, काय करणार. यो सांगा नको जाऊया आपण. एक चांगलंय मी गंमत सांगते, एकाक चांगलंय मी भजी करशील काय तर म्हटलं नको. ते मला भजी खायलाच वाटली. आपल्या पुण्यान गाडी 4 घातल्या तरी चालते, पण त्याच्याकडे जाऊया म्हणून इला. पण तू आणि आकारना इल्याबरोबर पिटाळत म्हणजे बघ. मग बंद कर. मग ह्या खाली कॅमेरा बंद कर ह्या नवीन माहिती आहे एखादा ह्या करतात ते काय गो कोथिंबीर काय म्हणजे आम्हीच साफ करायची. पुष्पा साफ करता म्हणजे ह्या बरं आम्ही आणायची पण आम्हीच करायचं पण आम्ही. तू फक्त कॅमेरावर दिसणार. हे आमका येत नाही की आमका येता बरोबर. आम्ही आपले असे तुका कॅमेरा समोर येण्यासाठी म्हणून काहीतरी प्रयत्न. तुझे कधी आले मोरो दिसत नाही म्हणून दाखवतो. तुझं त्या लाईव्ह मध्ये दाखवतो म्हणजे काय झालं पुणग्याचा कसं काय काय सध्या पूनमताई सध्या काय करते? भाकरे वाजते की तिकडे चढते. आजच्या लाईव्हचं टायटल टाकतंय पूनमताई सध्या काय करते लाईव्ह. तर मित्रांनो आता रेसिपी सुरुवात झालेली आहे. पूनमताई नंदन काय करता मध्ये? नंदन काम करता. काय बाबा अंडे सात ठेवले. अंड्यावर अंडे सात. पुढे सगळं ठेवली. तू काय सांगते थांबतो. तर जाऊ दे, त्यांना काय तर चालू आहे. तर तुम्ही काय सांगता मी काय सांगते तर बघा. मी काय सांगते तर ऐका. तर आता तयारी चालू आहे. पुणग्या आता 3 जोडी आणलेलं सगळे घातले. एवढीच झाली. टकवलाच वाटतं बरोबर आमका. आम्ही 3 जोडी आणून दिलेला. 1 जोडी गायब झाली दिसता. 2 जोड्यांची कोथिंबीर वडी कोथिंबीर भजी चाललेली बा. म्हणजे अशी टक्कर. तर आम्ही आणला मस्त 3 कशा 1 ठेवणार होतो घराकडे. आणली कशाला मग बोललो नको जास्त खाऊया. पुणग्याचं जोड नाही पुष्पाचा होतो. पुष्पा मग माझा डोक्या नाही आता. तुम्ही तुमका वाटतात साधा. आता बघा साखोनी गेल्या कोली. म्हणजे बघा 3 जोडी आणलेलो आम्ही भजीसाठी. 1 जोडी पुष्पान ताई लंपास केला. म्हणजे पुष्पा किती डांबी जाता बघा. यात तुमका काय छोटीनी मोठी सांगा नको. लंपास केलं म्हणजे केलं. आजची रेसिपी आपली काय? कोथिंबीरची भजी. वडी नाही वडी नाही. वडी वेगळी असतात पण वडीसाठी टाइम नाही तुका. पहिला आई थांब काय एक जोडी खाई गेलं मग कोण नेल्यान? तुका जी कामा नाही सांगितली ती बरोबर तू करत. मग अशी मेणबत्ती विजूचा काम केलं लाईव्ह मध्ये. 4 टाळे म्हणजे भूक लागली. आम्ही त्याच्यासाठी आणलेला. आमका सांगायचं आम्ही एक एक्स्ट्रा आणलीच ती वही. तर आमका माहिती तुका वही ती आम्ही आणलो भजीसाठी.
येताना आपला घेऊन यायची आणि एक बहिणींसाठी मी घेऊन यायची. आणि तुझ्या बाबा देऊन टाकले तू गुच्छ म्हणून ती ठेवल्या पुष्पा अरे हा. म्हणजे गुच्चा दिला ती ठेवलं. तर लाईव्ह मध्ये आम्ही पुणग्याचा सत्कार पण केलेलो आहोत. तो लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. मगाशी तुमका सांगितलं की लाईव्ह व्हिडिओ करणार आहोत, तसं आम्ही केलेलो आहोत. तो आता गेलेलो असा पुष्पगुच्छ देऊन करतात आणि कोथिंबिरीची जुडी देऊन मध्ये मध्ये 2 केपी लाईट पण गेली म्हणून तो बंद करूच लागलो आणि आता ह्या व्हिडिओवर येऊचा लागला. आता काय आज फुकूचं काम चालू आहे. उठ रे हो वाटेर एक बसलेलो हा. दारू झारू मध्ये दारू न दारू काय दारू काय पुष्पाक देतात की मी तास ऐकलं. मग कशी बनवतात? थांब काय काय घेतलं याच्यासाठी? काय नाही बवली मिरची असं काय आमका माहितच नाही. हो तुमका माहित नाही. मी आम्ही बनवून खात आहोत. फक्त आता कसं तू दिसा कोयस म्हणून आणलंय. तू काय माझ्या मेहरबानीच करता रमा. होडे आणि तू दिसत नाहीस काय म्हणजे ह्या बघा या झाडे हल्ली सध्या पुष्पा जास्ती दिसतं व्हिडिओत. पुणगे एकटा पुणग्या असल्यावर दिसत त्याची नाही. गडबड होता म्हणून पुष्पा हाताखाली असला की झारू आण. मी काय नाही पुष्पाक सांगितलं. हो एकटा असल्यावर माझी काय नाही गडबड होती. ह्या व्यवस्थित लाईव्ह मध्ये हवा होता खरा. हे जो आत्ताचा सीन लाईव्ह मध्ये हवा होतो मगाच्या पेक्षा. गरगू पटापट काय टाकतोस? अशीच काढी त्याच्यासून लक्षात ठेव आणि तुमका भरवीन तशी. हा हो तू मा हाणलं नाही, गप्प. म्हणून ते मालवणी नाही तर मी टाकलंय नाही रेसिपी. मला माहित आहे याचे इन्ग्रेडियंट सगळे. मीठ टाकायचा, थोडासा पीठ टाकायचा, तर आपण असतं डायरेक्ट अशी हा आणि ढवळायचा. झालं. पुष्पा की हीच रेसिपी पुष्पा सांगणार. पुष्पा बघा कशी बनवता. म्हणजे आमका येता पण तरी पण आम्ही तुमका पण येत असेल. या काय काही असा मोठा ह्या नाही यार. पण मोठा म्हणजे मेन म्हणजे पूनमताईच्या हातची कांदा भजी आहे ह्याची कोथिंबीर भजी ह्या विशेष आहे. अर्धवट टाकून खाय गायब झाला. तू ह्याच्यात नंतर काय टाकलं पुढे? काय कसलं पीठ टाकलंस ना अजून? हे टाकलं तांदळाचं जरासं पीठ. तांदळाचं कुरकुरीत होण्यासाठी ना. माहित आहे मला. माहिती तू आहे मधी मधी काय गो ह्या ता दी ताण ता ठेव. गुडगुडी खायला जातात. गुडगुड घे काव्य. गो पीठ टाका कमीच झालं ना पीठ. मग पीठ जास्त असता मुख जरा- दाखवतोय मग कानपटा येईन भाऊ. खाऊन वाटेक लागाय मरण येते. चल तू. तुम्ही कशी करतास ना तशी माका करून आणा. मी खातोय एकदा. मी करतो एकदा. तू माका कोथिंबीर आणून देऊ. मी आम्ही कशी आता आज आणला कोथिंबीर तशी आमका आणून कोणची आणलास ती काय तर अशी जून टरटरीत कोणाकडून आणलास ती? आता तरी ती आता व्हिडिओ बघणार. बघणार आता ती तुला कोणती बघून दे. मग पूनमताई झालं आता करून सगळं. झालं. मग आता फक्त सोडायचं आहे तेलात. बघ. हा तेल नाही आपल्या चरचर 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 वळ गोळ्या होता. माझ्या अंगार उडवा खोया होता काय मूर्ख. आता हे तेल तापलं नाही बघणारे म्हणते तापलं आहे का अंगार उडवायला पाहिजे होती की काय? जी आता ती दिसणार हिरवीत दिसणार. पीठ टाकू गोळ्या होता ना. तुझं काय म्हणणं? काय पीठ टाकूच आहे मी बरोबर केलं. हा तुझ्या करणार आहे, पद्धतीने जेवण कर. आम्ही करणार मगाशी कोणा? पालकची चकली खाल्ली. हम्म. होय ना मारी पालकची लागत होती ना. अरे तुम्ही पुष्पा काय खाशानी काय नाही आणि हे माका सांगत राहूशे. पुष्पा तू कर गो तू कर. पुष्पा लय पुष्पा हुशार काय आहे. विचारू नको. पुष्पा काय येत नाही पुष्पा आम्हाला. मी जेवण वाढूक सांगतोय आमचे जेवणारे. पुष्पा लय हुशार आहे. आता पालकची तकडे तू खात झालं. भजी कुरकुरीत आकडे खायची. दे आकडे दे. मी खाऊन गेले पण काय ते सांगा. बोक्या आता जाग लागली. आता उद्या येतो बोको. मग किती दिवसांनी करतेस बघ. आज आमच्यामुळे तू बनवलंस तरी काहीतरी. मग आता सध्या तू सगळं सोडलंयस बनवायचं. हा काय नको ते ठेवात. सध्या तर मी सगळं सोडले ना. हा सध्या रिटायरमेंटचं आमका आयुष्य विसरला. जगतेस आणि तू. कडाशे गुटाळ. आमका विसरले ना. मग बाकी तू सगळं विसरलंस तर काय फरक पडत नव्हता पण आमका आमका विसरला. विसरलं थयत तू काय माती बोलता का सांगल्या. ह्या मात्र नक्की या. कळतं आता लोकांना. काय लोकांना कळताला कोणा विसरलं. होय माझं जीव जाता मी जाते का म्हणजे आम्ही काय घरात बसा ना की. मग आम्ही हा, काय मग काही आम्ही नाही, तमाक थांब, थांब, होता. थांब. आम्ही रिकाम टेकडे या. मी म्हटलं नाही नाही तू सांगतो जीव जाता माझू कामाला बाबू. होय वर पुष्पा काम करतात काम सकाळपासून करतात. बघताव आम्ही. कॅमेरा त्याच्याकडे फिरव हा आणि पुष्पा हवे प्रश्न विचार. कॅमेरा फिरव. तर थया म्हणजे प्रश्न ते काही विचारायचे उत्तर हा. तू देणार. नाही प्रश्न थांब. होता, हय ये गो, प्रश्नांची- हय ये. बस आहे माझ्यावर. बस हम्म.
बस पटकन बसा, कोणी नाही भांडी. बसा. सांग मर सकाळपासून काम करतस की नाही? नाही मग कपडे कोण मी धुतं? कपडे धुते. या आता पुणग्याच्या समोर तर नाहीच बोलणार नाही, आता. मी म्हणजे तू कपडे थांब धुतं. थांब तू म्हणजे तू कामच करीत नाही फक्त कपडेच धुतं का फक्त बसान खातं काय तू काय अभिमानान काय तोंड करून सांगता आता एवढा इंटरव्ह्यू घेतोय तेव्हा तरी बोल मी काम करतोय म्हणून पुणग्याचा खाऊ हा? सांग. तुझ्या बाजून आम्ही करता होय व्हिडिओ तेव्हा तरी बोल होय करतोय बाबा तर नाही तापण नाही नाही मग फक्त बसान खातं जाऊन दे काय उपयोग नाही तो तसाच रिचार्ज राहणार. रिचार्ज कट करते चाचा. आता कशाक बसलं काय भजी खाव जा लवकर ह्यांच्या नादात लागा नको. तिथं भजा हिरव्यात दिसतात. हात कर. नंदन या बरोबर आहे ना. या घेणी बाजा खायचं बाकी तू बसून तू खा. मग झाली तळलेलीस की बाकी आहे म्हणजे होत आहेत कसं किती वेळ तळायची जरा या हातावर जरा ठेवते मग कळेल. काय खोलीत हे काय आपलं रेसिपीचं चॅनल नाही आहे त्यामुळे तू कसंही ते कर माहिती आहे मला. हा. हो. तू काय सांगशील आणि काही नाही तूप लावलंस तरी झालं तर काय टेन्शन नाही आहे. पद्धतशीर नाही आहे मग आता जेवणाच्या बाबतीत तू माका सांगा नको समजलं ना. हा. हा आणि जेव्हा खाण्याच्या बाबतीत तू माका सांगा नको समजलं खाण्याच्या बाबतीत तू माका सांगा नको मग त्याच्यात मी हुशार म्हणजे तू गप्पच राह तू इल्यावर चाय पण विचारित नाही तू काय माका सांगतो चाय बिस्किट दिले दिलं म्हणजे चक्कर इली बघा तेव्हा तर इल्या इथे चाय आणू मग सकाळी झाली बाबा एकदाची उपाशी होतो बुकेलेला अरे ए बोच्यावाल्या थांब तू भाज्याकडे काय याच्याकडे दाखवू काय होतं काय तू ही बघा पुणग्यान बनवलेली कुरकुरीत कोथिंबीरची भाजी आणि ही आता दुसरे तोडता उरलेली हा आणि पुष्पाताई भांडी घासता खडाव पिठात पण पीठ लावा आधी पीठ मसालो असेच नको सोडू मसालो आणि पीठ लावून सोड तर मजा प्रत्येकाची वेगवेगळी प्रत्येक जण वेगवेगळ्या कामात आहे बघा आपलं व्हॉट्सअपवर आणि या जेवणात असता बिझी आणि आता खाण्यात म्हणजे आमका विचार सोडून स्वतःच पहिला खाल्यान बघा म्हणजे आता तू व्हिडिओत गेलेला पहिलं तू विचारायचं विरू बघ कशी झाली तास स्वतःच खाल्लं कारण तुम्ही म्हटलं हिरव्यागार दिसता. मी नाही म्हटलं मी नाही हिरव्या मी फक्त बोललो पीठ घाल हिरव्यागाराचं बोललंय नाही काय पीठ जरा हवा होता. पीठ जास्त असताना की बरोबर लागत नाही ती. आणि पुष्पात भांडी घासता आता याच्यावर कमेंट बघणारे करतील पीठ जास्त हवंय की नको ना बाबा मग तू एक व्हिडिओ कट का केलं चांगली आहे एक नंबर मित्रांनो आता आम्ही खाऊ बसला हे बघा यो खाता मी खाता आमच्या माझ्या बघता पाठी खतरनाक झाली आहे खरंच पकडे झाली कॅमेरा माझ्याकडे फिरव. फिरव माझ्याकडे तुला फिरव. खोटा वाटतंय बाबा खोटा वाटतं थांबा हा बोल कारण हे आता खातं ह्याच्या अगोदर हिरव्यागार हे बरोबर नाही बरोबर आपण चालताना हिरव्यागारच दिसतो हजार मी नाही तो बाबलो तो बाबल्या तर असाच असता म्हणून तो बा आता व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप बिझनेस चला मित्रांनो तुम्ही पण यावा आमच्याबरोबर खाऊ बडबड आमची अशीच चालू राहणार जा ती काय संपणारी नाही सपलो व्हिडिओ काय सपलो नाही अजून खाऊ थोडं हा बाकी थांबा जाऊ नको यायच्या बरोबर आमका की नाही आम्ही चलाची काय? नाही भाकरी या काय विचारतो फिरव कॅमेराकडे फिरव कॅमेराकडे मला काय म्हटलं नाही लष्कराची भाकरी मागता पण घ्या हा आणि आता तेच भाकरी मागता येऊ आमची भाकरी मागते रे माका नको भाकरी 2 महिने आता हे 2 महिन्यानं खाताय मी 2 महिन्यामध्ये जास्तच झाले गेल्या टायमात गेलेलं आहे तेव्हा पुण्यान काही विचारलं नाही भेटाकत नाही बोलावलं मी तकडनंच गेलोय परत मुंबईत आता इलोय तो बोललोय जाऊया आपण जाऊ कोया आपल्या कोथिंबीर भाजी खाऊची म्हटलं लष्कराची नाही तांदळाची खाऊया भाकरी तरी फिरव कॅमेरा तर असेच आमचे व्हिडिओ बघित राहा मजा घेत राहा काय चुकत असलं तर सांगा खाली कमेंट करून आणि जरा कधी काय लेट बीट झाले तर समजून घेत राहा तोपर्यंत काय मेल्यानं कधी व्हिडिओ टाकतो सरळ तोंडावर सांगतो साधी मेन गोष्ट प्रश्न यो बाय भाकरी खाऊ चालू केलं सांग बोलला का तोंडाला चांगलं असतं खरा म्हणून पाठून बोलण्याच्या तोंडाला पण नुसतं आम्ही व्हिडिओचं काम नाही करीत बाबा ता सांगलंच नाही एकदा पण काय थांबा झालं जेवण वाईट थांबा भाजी कसली म्हणजे मिरची जरा टाकू गोलती आणून
पुष्पा भाजी कसली आहे ही बघ तिखटवाली मस्त लागली. कसली झाली मिरची टाक. चला आता दुसऱ्या टायमाचे पण झालेले आहेत बघा. एक मगाशी काढल्यानंतर खप संपले. पुष्पा एक दुसरे येतात. तर मित्रांनो हे भजे असे सोडीत राहणार आहे हा. जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण पण जरा कसे खाऊचं काम चालू आहे आमचा. थोडा वेळ भेटा. काय माझी भाषा. काय रे नाही तुला कळलं मी ना, सांगते त्याला काय कळलं. ती ओहो हे याचं खोकलं जाळवलं की थांबत नाही तो भजी खाता. तर बघ पाय पसरून काय ते काय आहे म्हण गुटचे काय ते. आजपासून पाय सोडावे ते काय ते तेच पुष्पा विचार त्याच्या लक्षात असतं ती चांगलं आहे ना त्याच्या लक्षात. पुंगेचे पुष्पाचे सगळे पाठच म्हणी मिनी खाऊन झालेले आहेत भजी. तर दिसले नाहीत पोटभर खाऊन झालेले आहेत. आणि आता त्यांची जेवणाची धांदल चालू आहे. चल बाबा आणि हे बघा ह्याचा अजून कार्यक्रम झालेलोच नाही. ह्यानं भजी बरोबर आता भाकरी आणि भाजी पण घेतल्या. आणि सगळा याचा पूर्ण जेवणाचा अर्धो प्रोग्राम त्यांना हय केलेला आहे ना. घराकडे जाऊन काय अर्धो प्रोग्राम त्याचा होणारा. पूनमताई तिची धांदल चालू आहे जोरात. चला मग मित्रांनो आपण इथेच थांबूया. पूनमताई आता जेवायला बसणार आहे. ती तुम्हाला काही जेवायला बोलवणार नाही. जेवायला या सगळ्यांनी. हा ती तरी बोलूये. जाऊ केव्हा याच्या नादा कशी वाटता का गो. हा पुष्पाताई काय हाय रे काय बायची टाइम झालो तेव्हा हाय करू लागला. गोवा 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 काय करू जडाय तर पुष्पा पूनमताई तुम्ही जेवून घ्या. आम्ही निघतो. चालेल. भजनबद्दल धन्यवाद आणि गायांबद्दल पण धन्यवाद. मिनिटं बघा तिला. आणि तू खाडखुड केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ चालू असताना त्या खाडखुडचा आवाज होतो त्या याचा होतं काम. दोन त्याका माणसात ती, दोन. किती पण सांगितला तरी त्याच्या डोक्यात काय प्रकाश पडणार नाही. आता मुद्दाहून खाडखुड करणारच. ह्या आणि ह्यो यो घाडगोड वालो ह्यो घाडखुड बोलू या खाडखुड वाला. ही दोन माणसं आहेत. अंगे काय करतो मोठ्याने बोल काय अंगे काय गाडी घालणार चला चला जेवा. चला चला तुम्ही जेवून घ्या. पूनमताई आम्ही जातो. बाय बाय. बाय बाय. जेवायला तरी बोलवा. जेव बोलावले ना सांगले ना जेव केव्हा सगळ्यांनी. हा जरा भाजीत मीठ कमी होतं. अरे खाशी तू नाव ठेवची चल करतो. पुष्पा सांगा मला आणि भजीत पण जरा मीठ जास्त हो झालं. भाजीत मीठ आहे, बरोबर आहे. भजी व्हायच ना गो भजीत व्हायच जरा ना ती पीठ हव्यात होता आणि व्हायच जरा तिखट पण होती. चालतो हा, पुन्हा तिखट next होईल. time येऊन बघते. पुढच्या टायमात पिंकेट सामा पुढच्या टायमा येता कोणा. चल रे चल आता चला रे बाय बाय. गुड नाईट. मोबाईल काय येतो चल रे. जरा दिंडी तुमची जाऊ दे तशी. दिंडी जाऊन दे. तू का आमचा टेन्शनच आहे चल रे बाबा जाऊया आपण. चला मित्रांनो बाय बाय. इथेच थांबूया. गुड नाईट.